बस एक बार वो लाइव चले जाए फिर से बोलिए। ओके सर वी आर लाइव ऑन फेसबुक पेजेस, वी कैन स्टार्ट द सेशन नाउ। ओके नमस्कार नमस्कार। कोकण पर्यटन नमस्कार। संचालनालय महाराष्ट्र राज्य आयोजित केलेला कोकण कार्यक्रमाचा पुढचा पर्व म्हणजे अस्सल कोकण अमर्याद पर्यटन या पर्वातला दुसरा भाग आपण बघणार आहे। त्यासाठी मी सर्वप्रथम महाराष्ट्र संचालनालयाचे कोकण विभाग श्री हनुमंत हेडे यांचे आभार मानतो की त्यांनी कोकणच्या पर्यटनाला एक वेगळी दिशा देण्याकरता त्याचा योग्य प्रसार होण्याकरता आणि त्याच्यातील काही अपरिचित जी ठिकाणं आहेत किंवा पर्यटकांना जी ठिकाणं माहीत नाहीत त्या स्थळांबद्दल स्थानिकांकडून माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याकरता हा फेसबुक लाईव्हचा जो कार्यक्रम केला आहे। सगळ्यांचं स्वागत। आज आपल्या कार्यक्रमात गणेश रानडे हे स्वतः आपल्या बरोबर आहेत, त्याचबरोबर त्यांचे कौस्तुभ जोशी हे पण आहेत। गणेश रानडे थोडे जरा प्रवासात असल्यामुळे आजच्या कार्यक्रमाचं पूर्ण संचालन कौस्तुभ जोशी करतील, तर मी कौस्तुभ जोशींना रिक्वेस्ट करतो की तुम्ही आपल्या कार्यक्रमाला सुरुवात करावी। नमस्कार सर। या फेसबुक लाईव्हच्या आणि नवीन माध्यमाच्या स्वरूपातून कोकण तुमच्या सगळ्यांपर्यंत पोहोचवणं हा पण एक समृद्ध अनुभव असणार आहे। आमच्या आजच्या सत्रामध्ये सिंधुदुर्ग, उत्तर सिंधुदुर्ग हा आपण विषय घेतलेला आहे, पण मी आमच्या प्रेझेंटेशनची सुरुवात थोडी वेगळ्या प्रकारे करतोय। तुम्हाला तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल त्याप्रमाणे आपण कोकणातल्या पर्यटनाला अनुभव पर्यटन ही एक वेगळी त्याची व्याख्या आम्ही या निमित्ताने करू इच्छितो की सर्वसामान्य स्थितीत असं असतं की आपण एक टुरिस्ट म्हणून किंवा पर्यटक म्हणून एखाद्या ठिकाणी जातो, तिथे 2-4 दिवस हॉटेलमध्ये राहतो, कुठलं तरी एखादं ऐतिहासिक स्थळ बघतो, काहीतरी शॉपिंग करतो आणि पुन्हा घरी येतो। याच्यापेक्षा थोडं वेगळं कोकण काय देऊ शकतं? तर कोकण तुम्हाला अनुभव पर्यटन करू शकतं, म्हणजे तुमच्या पर्यटनामधून तुम्ही जे अनुभव वेचता ते तुमच्या कायमस्वरूपी स्मरणात राहतात आणि त्याचं एक गाठोडं बांधूनच तुम्ही कोकणातून पुन्हा जाता आणि पुन्हा जाता ते पुन्हा परत येण्यासाठी जाता। सो म्हणून आम्ही कोकणच्या पर्यटनाला अनुभव पर्यटन असं म्हणतो। आणि गणेश ॲग्रो टुरिझम अर्थात गणेश रानडे यांचा जो सेटअप आहे, मी त्याच्याशी गेली 10 वर्ष असोसिएटेड आहे, त्याच्यामुळे आधी ॲग्रो टुरिझम ही कॉन्सेप्ट थोडी थोडक्यात एक्सप्लेन करून सांगतो आणि त्यानंतर आपण पुन्हा आपल्या मुख्य विषयाकडे येऊ। ॲग्रो टुरिझम म्हणजे ॲग्रिकल्चर आणि टुरिझम या दोघांचं कॉम्बिनेशन। आता ॲग्रो टुरिझम ही टर्म की आपल्याला नवीन नाही, पण बऱ्याचदा असं होतं की शहरातल्या लोकांना गावाला जायचं किंवा मामाच्या गावाला जायचं किंवा एक कुठल्या तरी एका अशा सेटअपच्या ठिकाणी जायचं की जिथे आपल्याला गावातलं वातावरण मिळेल, म्हणजे काय जेवण छान असेल किंवा एखादं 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 रो हाऊस असेल किंवा तिकडे काही बैलगाडी असेल, तर फक्त एवढंच तिथे टिपायचं नाहीये, तर ज्या प्रदेशात आपण राहायला जातो तिकडचा निसर्ग, तिकडची माणसं, त्यांची संस्कृती, त्यांचे आचार विचार, ते कसे बोलतात, ते कसे जगतात, त्यांच्या जगण्यातून निसर्ग कसा डोकावतो आणि ह्या सगळ्याशी ॲग्रिकल्चरचा कसा संबंध असतो, हे आपण एकत्र सगळं केलं म्हणजे ह्या सगळ्या विचारांची एक भेळ केली उत्तम की ज्याला आपण ॲग्रो टुरिझम असं म्हणू शकतो। म्हणजे या पुढच्या स्लाईडमध्ये तुम्हाला जर बघू शकत असाल तुम्ही तर गणेश ॲग्रो टुरिझमचा सेटअप जो आहे तो सेटअपच तुम्हाला मी आत्ता जे काही म्हटलं ते सांगण्यासाठी पुरेसा आहे। याच्यामध्ये पूर्ण अगदी चारी बाजूला आंब्याची झाडं आहेत, मधून एक छोटीशी नदी किंवा आपण ज्याला आपण हंगामी नदी म्हणतो ती वाहते, छानपैकी पक्ष्यांचा असा एक थवा चाललाय, तुम्ही कुठल्याही एअर कंडिशन, 32 इंची एलईडी टीव्ही किंवा ढणाणा वाढणारे स्पीकर्स
या सगळ्यापासून दूर अशा एका ठिकाणी आहात जिथे तुम्ही विचार करू शकता, जिथे तुम्ही स्वतःचं मन हे एकाग्र करून निसर्गाबरोबर काहीतरी एक कनेक्ट होऊ शकता, तर ते कनेक्शन म्हणजेच ऍग्रो टुरिझम आहे. म्हणून आम्ही म्हणतो की आम्रतरूच्या सानिध्यामध्ये चुलीवरचं ताजं जेवण. आपण फक्त आंब्याची डाळ ही शहरात राहणारी लोक ही कुठल्या तरी मंगल कार्यालयाच आपल्या दारासमोर तोरण म्हणून बांधतो, पण इथे तुम्ही सकाळी उठलात की तुम्ही दिशेला चारही दिशेला बघाल तिथे तुम्हाला फक्त आंब्याच्या डाळ्याच दिसतील. सो ऍग्रो टुरिझम म्हणजे आम्रतरूच्या सानिध्यामध्ये चुलीवरचं ताजं जेवण आहे. संध्याकाळच्या सूर्यास्ताचे विलोभनीय रंग टिपण्यासाठी आपलं हक्काचं मचाण आहे. हा जो फोटो तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये कुठेही कृत्रिमपणा नाही, कुठेही आरसीसी स्ट्रक्चर नाही, कुठेही अशी ज्याला आपण म्हणतो एखादी स्टुडिओ सारखी जागा नाही, तर निसर्गाच्याच कॅनव्हासवर हे चित्र रेखाटल्यासारखं आहे. यात आमचं काहीच नाही, सगळं काही आहे ते निसर्गाचं आहे. आम्ही फक्त हे तुमच्यापर्यंत पोचवायचा प्रयत्न करतोय. आणि ऍग्रो टुरिझम ही संकल्पना फक्त एखाद्या फार्म हाऊसवर जाऊन राहणं याच्या एवढी मर्यादित नाही हे सांगण्याचा आमचा वारंवार इथे प्रयत्न आहे. म्हणजे तुम्हाला तुमच्यापैकी काही जणांना समजा आकाश दर्शन करायची इच्छा असते, मुंबई पुण्यासारख्या शहरामध्ये वायू प्रदूषण इतकं असतं की आकाशात चंद्र दिसला तरी पुरेसा असतो. विचार करा की तुम्ही या मचाणामध्ये असे संध्याकाळी असतात तर तुम्हाला चंद्रोदय हा तिथे दिसायला सुरुवात होते. एका बाजूला चंद्रोदय दिसतोय, एका बाजूला सूर्यास्त दिसतोय. हे अशा प्रकारचं आणि हे सगळे पर्यटक तिथे असतानाचेच फोटो आहेत. कुठेही काही कुठलेही मॉडेल्स वगैरे आणलेले नाही आहेत. ऍग्रो टुरिझमचे खरे ब्रँड अम्बेसेडर हे ऍग्रो टुरिझमचे कस्टमरच असतात असा आमचा ठाम आत्मविश्वास आहे. त्यामुळे ऍग्रो टुरिझम ही संकल्पना समजून घ्यायला हवी. तुम्ही बघितलं तर कुठल्याही प्रकारचा राजेशाही थाट नाही, पण अत्यंत सुंदर आणि साध्या प्रकारचं वास्तव्य तुम्हाला इथे करता येतं. छानपैकी चुलीवरची भाकरी, तांदळाची पांढरी शुभ्र, पौर्णिमेच्या चंद्रासारखी गोलाकार आणि त्याच्याबरोबर छानपैकी तुम्हाला जेवण मिळतं. जेवण तर काय सगळीकडेच मिळतं आजकाल, पण त्या माहोलमध्ये जेवण्याची जी मजा असते ती मजा अनुभवण्यासाठी एकदा तुम्हाला या सगळ्या सेटअपमध्ये येणं हे गरजेचं आहे. इथे तुम्ही सगळी मंडळी तुमचे मित्रमैत्रिणी मिळून छानपैकी गप्पा मारत जेवू शकता. जेवताना कुठेही तुम्हाला अगदी जमिनीवर वगैरे बसवायचा काही हेतू नाहीये. छानपैकी अरेंजमेंट केलेली आहे. तुम्हाला अगदी उन्हाळ्याच्या सीझनमध्ये आलात तर नुसतेच आजूबाजूच्या झाडांवर आंबे दिसत नाहीत तर ते तुमच्या पानात सुद्धा येतात, तर तो दिवस मौका तुम्ही साधून यायला पाहिजे. हा एक वैशिष्ट्यपूर्ण प्रकार आहे. आपल्याला बऱ्याचदा माहीतच नसतं की नक्की लावणी होते म्हणजे काय होतं. आता इथे तुम्ही बघत असाल तर हे आमच्याच मळ्यातलं दृश्य आहे. मळ्यामध्ये बायका लावणी करतायत. लावणी म्हणजे भात एका ठिकाणी पेरलं जातं आणि ते जरा मोठं झाल्यानंतर ते काढून ते पुन्हा त्याचं एक एक रोप हे लावलं जातं. तर ही लावणी मळ्यातली, हे असं कधी तुम्ही वातावरण अनुभवलंय का? म्हणजे मुंबईमध्ये आणि पुण्याला किंवा दुसऱ्या कुठल्या शहरांमध्ये भरपूर पाऊस तुंबला, भरपूर पाऊस झाला की जे पाणी तुंबतं ते बऱ्यापैकी पाणी हे तिथे न जावं असं असतं आणि घरी आल्यानंतर कुठल्या तरी डेटॉलने आंघोळ करावी अशी परिस्थिती असते. पण इथे तसं नाहीये. छानपैकी लाल, एकदम लाल पाणी झालेलं आहे. उत्तम पद्धतीने चिखल झालेला आहे. अगदी मऊसूत माती आहे. निसर्ग म्हणजे माऊली तुम्हाला जणू काही कवेत घ्यायला तयार आहे. आणि अशा ठिकाणी तुम्हाला लावणी करायची इच्छा आहे का? अर्थात तुम्ही काही आमचे मजूर नाही आहात, पण तुम्ही आनंद लुटण्यासाठी निश्चितच थोडा वेळ लावणी करू शकता. आणि मग दिवसभर लावणी करून छान तुम्ही दमलात की मस्तपैकी लाल तांदुळाचा गुरगुट्या मऊ भात, त्याच्यावर मेटकूट खायचं आणि मस्तपैकी लावणी गळ्यातली, म्हणजे लावणीचा कार्यक्रम सादर होतो. हा एक अनोखा उपक्रम आम्ही ऍग्रो टुरिझमच्या माध्यमातून राबवतो आणि याला कमर्शियल सक्सेस किंवा व्यावसायिक हा टच न देता व्यावसायिकतेच्या बरोबरच पारंपरिक लोकांचं जीवन हे तुमच्यापर्यंत पोहोचवणं हा आमचा त्यात उद्देश असतो. त्यामुळे ऍग्रो टुरिझमची एक वेगळी संकल्पना आम्ही जवळजवळ 10 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी ही तुमच्यापर्यंत घेऊन येतोय. आणि इथे निवांत आम्ही कसे आहोत, निवांत म्हणजे काय आहोत, तर हे तुम्ही इथे असल्यावर दिसतं. याच्यातला कुठलाही फोटो हा मुद्दाम पोज देऊन काढलेले नाही. बरेचसे बघत असाल तर कॅन्डिडेट्स आहेत, लोक आपल्या आपल्या याच्यात दंग आहेत. 2-4 दिवस तुम्ही येतात तिथे तुमच्या सगळ्या जुन्या गोष्टी विसरून जा
आणि तुम्ही फक्त निसर्गाशी तादात्म्य पावा. आणि हाच तुमचा ऍग्रो टुरिझमचा खरा मंत्र आहे की तुम्ही ऍग्रीकल्चर म्हणजे हे कल्चर आहे ते कल्चर तुम्ही अनुभवलं पाहिजे. आता आपण सिंधुदुर्ग रत्नागिरीच्या पर्यटनाविषयी बोलूया. सिंधुदुर्ग जिल्हा हा पूर्वी रत्नागिरी जिल्ह्याचाच एक भाग होता. त्याच्यामुळे ज्योग्राफिकली म्हणजे भौगोलिकदृष्ट्या बघायचं झालं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे इतके एकमेकात मिसळून गेलेले की आपण जी बॉर्डर आखलेली आहे ती आपल्या प्रशासकीय सोयीसाठी आहे. तर हा देवगडचा समुद्र किनारा आहे, उत्तम असा छान पवनचक्क्या आहे. तुम्ही बघत असाल तर तिथून एक तुम्हाला छोटीशी वाट येताना दिसते. आणि मुख्य म्हणजे कुठलंही प्रदूषण नसलेले असे सुंदर समुद्र किनारे ही उत्तर सिंधुदुर्ग जिल्ह्याची, उत्तर सिंधुदुर्ग आणि दक्षिण रत्नागिरी जिथे एकमेकांना ते मिळतात त्यांची ती ओळख म्हणून समजली जाते. सिंधुदुर्ग जिल्ह्याची काही वैशिष्ट्य आहेत. सिंधुदुर्ग हा 121 किलोमीटरचा समुद्र किनारा असल्यामुळे तुम्ही जिथेही जाल तिथे तुम्हाला उत्तम बीच मिळू शकतो. आय बेट म्हणजे असा एकही बीच नसेल की जिथे गेल्यावर तुम्हाला रिग्रेट होईल अरे अरे इथे मी का आलो. आणि जिथे बीच असतो तिथे उत्तम मासेमारी पण असते. आणि उत्तम मासेमारी जिथे असते तिथे प्लेटमध्ये तुमच्या जेवणाचं काय असतं हे मी वेगळं सांगायला नको. कुठे कुठे मासेमारी होते, आचरा, कोचरा, देवगड, मालवण, विजयदुर्ग, वेंगुर्ला, शिरोडा, सर्जेकोट या सगळ्या ठिकाणी मासेमारी होते. मासेमारी बंदर आहेत. रानफुलं आढळतात. रानफुल हा एक वेगळा प्रकार आहे. कोकणाचं अजून एक वैशिष्ट्य असं आहे की जे बाहेरच्या माणसाला कदाचित वेस्ट किंवा निरुपयोगी वाटू शकतं किंवा इथे काय होणार असं जर वाटत असेल तर तुम्ही कोकणामधल्या ह्या प्रदेशात नक्की यायला पाहिजे. ज्याला आम्ही म्हणतो सडा सडा. तुम्ही जर का पु ल देशपांड्यांचं अंतू बर्वा ऐकलं असेल तर त्याच्यावर तो म्हणतो की तुमच्या सड्यावर, तो सड म्हणजे नेमकं काय असतं तर अशी एक डोंगराचा असा एक सपाट भाग असतो. आणि म्हणायला गेलं तर हे काय नुसतंच दगड आहे पण असं नाहीये. याच्यासाठीच तुम्ही इथे यायला हवं. जी तरतरेची रान फुलं ही तुम्ही कधीही बघू शकणार नाही, जी तुम्ही कुंडीमध्ये घरी बाल्कनीत लावू शकणार नाही, ती निसर्ग तुमच्यासाठी घेऊन येतो. म्हणजे सातारा जिल्ह्यामध्ये कास पठार हे जसं प्रसिद्ध झालंय तसंच काहीस आणि पर्यटकांच्या नजरांपासून आणि त्यांच्या लोटांपासून थोडंसं दूर असं शांत आणि निवांत ठिकाण आहे. तुम्ही जर वनस्पतीशास्त्राचे अभ्यासक असाल, तुम्हाला विज्ञानात रस असेल, तुम्हाला छान मॅक्रो फोटोग्राफी करण्यात रस असेल, पर्यावरण समजून घ्यायचंय पण काहीतरी वेगळं बघायचंय असं जर असेल तर तुमच्यासाठी हा जिल्हा आणि हा प्रदेश हा अत्यंत आयडियल किंवा मस्ट कम किंवा मस्ट गो अशा प्रकारचा आहे. सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रातला पहिला पर्यटन जिल्हा म्हणून घोषित करण्यात आला. आता पर्यटन जिल्हा म्हणजे काय, तर पर्यटनासाठी आवश्यक असणाऱ्या सगळ्या फ्रेंडली सुविधा या जिल्ह्यामध्ये मिळतात तुम्हाला. आणि मुळात कोकणातली आमची माणसंच अशी आहेत की तुम्ही कुठल्याही ऋतूमध्ये या आणि कधीही या, तुमचं स्वागत हे येणारच आणि दणदणीतच होणार. कोकणामध्ये तुम्हाला पर्यटक म्हणून फिरायचं असेल तर थोडा वेगळा विचार करू शकणारे पर्यटक असाल तर तुमची मात्र पर्वणी आहे. कशी, एक मिनिट थांबा सांगतो. विजयदुर्ग किल्ल्याविषयी जरा माहिती समजून घेऊया. हा किल्ला 11व्या शतकाच्या अखेरीला शिलाहार घराण्यातल्या भोज राजाने बांधला. याला इतिहास केवढा मोठा आहे बघा. 11वं शतक, आज 21वं शतक सुरू आहे. आपल्याकडे जमीन विकत घेऊन त्याच्यावर बिल्डिंग बांधली की 10 वर्ष झाल्यानंतर त्याच्या मेंटेनन्सचं कोटेशन काढावं लागतं. हा 11व्या शतकात बांधलेला किल्ला हा 21व्या शतकामध्ये ऍज इट इज तसाच शिल्लक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा किल्ला एकदा जिंकला आणि त्यानंतर तो स्वराज्यामध्ये समाविष्ट झाला. मुंबईपासून साधारणपणे 485 किलोमीटर, पुण्यापासून 455 किलोमीटर एवढं अंतर आहे. या विजयदुर्ग किल्ल्यात काय आहे, तर विजयदुर्ग किल्ला हा अभ्यासकांसाठी, हा इतिहासाचा अभ्यास, हा वनस्पतीशास्त्राचा, भूगर्भशास्त्राचा अभ्यास सगळ्याच दृष्टीने विजयदुर्ग हे एक उत्तम ठिकाण आहे. या हे नक्की कसं दिसतं, काय दिसतं हे उगाचच म्हणण्यात काय अर्थ नाही. हे प्रत्यक्ष अनुभवायला हवं. हा दिसतो कसा, तर हा असा दिसतो.
ड्रोन फोटोग्राफीनी एक नवं दालनच सुरू केलेलं आहे. मात्र या ड्रोन फोटोग्राफीने आपल्याला हेही दिसतं की हा कसा बेलाग कल्ला किल्ला या भोजराजाच्या काळामध्ये उभारला गेलेला असेल. मग नुसताच हा किल्ला बघायचाय म्हणजे काय करायचंय, तर या किल्ल्यामध्ये येताना तुम्हाला जे प्रवेशद्वार दिसेल त्याची संरचना कशी आहे, किंवा त्या किल्ल्यामध्ये येण्यासाठी जाणार जो रस्ता आहे जो गावामधून येतो, आणि त्या बाजूनी तुम्ही जर समुद्र टेहळणी करायचा विचार केलात तर तुम्हाला समुद्राची छान अशी टेहळणी करता येऊ शकते. त्याच्यामध्ये बुरुज आहेत, त्या बुरुजामध्ये तोफा घालण्यासाठी जागा आहे. तुम्हाला समजा तुमच्या लहानग्या मुलांना एक किंवा शाळेत जाणाऱ्या मुलांना की ज्यांनी कधी इतिहास शिकलाय पण तो इतिहास अनुभवलेलाच नाहीये, अशा बच्चे कंपनीसाठी विजयदुर्ग हे बेस्ट लोकेशन आहे. विजयदुर्गामधून हा एक विचार करा, कुठल्या तरी एखाद्या हिंदी सिनेमामध्ये आपण काहीतरी बघतो की ते तीन मित्र मस्तपैकी अशा गोव्याच्या एका समुद्र किनाऱ्यावरच्या एका किल्ल्यात बसलेले असतात आणि आपल्याला वाटतं यार आपण इकडे कधी जाणार, आपल्याकडे असं का नाही रे, आपल्याकडे सगळं आहे फक्त आपण कधी त्याचा गांभीर्याने विचार केलेला नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा याचा गांभीर्याने विचार करू शकता की होय हे सगळं आपल्या मुंबई पुण्यापासून अवघं 500 किलोमीटरवर आहे, आणि हे सगळं दाखवण्यासाठी तुम्हाला तज्ज्ञ मंडळी सुद्धा स्थानिक पातळीवर उपलब्ध आहे. आणि बऱ्याचदा या डिग्री घेतलेल्या गाईड लोकांपेक्षा इकडचे स्थानिक अनुभवी लोक हे तुम्हाला त्याची रंजक आणि रोचक माहिती देतात, हे कृपया विसरू नका. कोकणातली मंदिरं ही जणू काही अभ्यासकांसाठी पर्वणीच. कोकणात किती मंदिरं आहेत, आमच्या एका मित्रांनी चंग बांधला, तो म्हणाला चल आपण ना कोकणातली ना एक ठळक ठळक मंदिरं ही नोट डाऊन करूया. मी म्हटलं एक काम कर, कागद पेन बाजूला ठेव आणि कॉम्प्युटरमध्ये एक्सेल काढ, एवढी उत्तम उत्तम मंदिर आहे. आणि मित्र हो, खरंच कोकणामध्ये जेवढी मंदिर आहे तेवढी वैशिष्ट्यपूर्ण एकाच पट्ट्यामध्ये वेगवेगळी मंदिरं मी तरी निदान दुसऱ्या कुठल्या प्रदेशात बघितलेली नाही आहे. आणि ही सगळी मंदिरं ही अजूनही किंवा त्यापैकी बहुसंख्य मंदिरं ही जुन्या प्रकारामध्ये राखलेली आहेत हे महत्वाचं. मी तुम्हाला काही मंदिरं दाखवतोय. हे वेतोबाचं मंदिर आहे, तुम्ही बघा छानपैकी मस्त मैरपी एंट्रन्स आहे आणि आत गेल्यानंतर लाकडी पद्धतीचं बांधकाम आहे देवळाचं. कोकणातल्या देवळांचं एक महत्वाचं वैशिष्ट्य असं की ती दगडी जशी आहे त्याचप्रमाणे ती लाल चिऱ्यातली सुद्धा आहे, त्याचप्रमाणे ती पूर्ण लाकडातली सुद्धा आहे. आणि लाकडावरची विविध रंगांमधली कोरीव कामामध्ये केलेली जी कलाकुसर आहे ती कलाकुसर बघणं हा एक खूप सुंदर अनुभव असतो. म्हणजे या कोकणामधल्या मंदिरांमध्ये ज्या पालख्या होतात, जे उत्सव होतात, त्याच्यामध्ये मस्तपैकी जे खाजे मिळतात, कडकडे लाडू मिळतात, या सगळ्यांबरोबरच त्या मंदिराच्या परिसरात फिरणं, ती शांतता अनुभवणं, यासाठी तरी आपण कोकणात यायलाच हवं. हे बघा, मगाशी मी तुम्हाला जे कोरीव काम म्हणत होतो हे आडिवऱ्याचं मंदिर आहे कोकणामध्ये, रत्नागिरीच्या दक्षिणेला म्हणजे सिंधुदुर्गाच्या थोडा उत्तरेला आडिवरे नावाचं, जैतापूर नाटे हा जो सगळा भाग आहे म्हणजे जिथे आमचं गणेश अॅग्रो टुरिझम आहे त्याच्यापासून थोडं आडिवरे नावाचं एक लांब गाव आहे आणि तिथे महाकाली देऊळ आहे. बऱ्याचशा लोकांचं कुलदैवत सुद्धा हे महाकाली मंदिर असतं आणि या महाकाली मंदिराचा परिसर इतका सुंदर आहे, इतकंच त्या महाकाली मंदिरामध्ये छोटी छोटी आपल्याला कार्विंग्स किंवा कोरीव काम केलेलं असतं आणि हे कोरीव काम बघत बघतच तुमचा कसा वेळ जातो हे कळत नाही. आणि मस्तपैकी छान मंदिरातून बाहेर यायचं आणि एक छान मिसळ खायची. मिसळ बऱ्याच ठिकाणी खाल्ली असेल, फक्त असा छान फेरफटका करून आल्यानंतर एक मिसळ आणि चहा याची न्यारी काही औरच असते. हे कुणकेश्वराचं मंदिर आहे, याचा बघा सेटअप हा अजून थोडा वेगळा आहे. हा असा आकाशाचा निळाई असलेला रंग हा आपल्याला अनुभवणं ही आपली कुठेतरी अरे हे काहीतरी मिस आउट होत आहे, हे काहीतरी बाकी राहिलंय अशा प्रकारची गोष्ट घडते. मग आपण कोकणामध्ये जेव्हा पर्यटन करण्यासाठी येतो तेव्हा आपण काय करायला हवं, तर पुन्हा एकदा आपण अभ्यासकांसाठी पर्वणी. सगळ्यांनीच अभ्यास करणाऱ्या लोकांनीच कोकणात यायचं बुवा असं यांचं काहीतरी म्हणणं दिसतंय, अजिबात नाही. अभ्यास म्हणजे तुमची कुठेही परीक्षा घेतली जात नाही किंवा तुम्हाला कुठे दिवसभर फिरून आल्यानंतर काही प्रश्न विचारले जाणार नाही, पण आपल्याच महाराष्ट्रातल्या आपल्याच मुंबई पुण्यापासून अवघ्या 7-8 तासाच्या अंतरावर अशी छोटी छोटी ठिकाणं आहेत की ज्या ठिकाणामधली मूर्ती ही कुठली तरी 500-600 वर्षापूर्वीची असू शकते, काही काही मूर्ती तर मध्य अजून त्यापेक्षा 1000-1 वर्ष जुन्या असू शकतात. काही मंदिरं अशी होती की ज्या मंदिरांचं
पुनरुज्जीवन हे स्थानिक लोकांनी घडवून आणलेलं आहे, त्याच्याशी त्याच्या भोवती देवराया राखलेल्या आहेत, पर्यावरणाचं संतुलन आणि अध्यात्म या दोघांचा एक आविष्कार हा तुम्हाला या मंदिरांमध्ये बघायला मिळतो. आणि या मंदिरांच्याच भोवताली कुठे ना कुठेतरी तुम्हाला आमच्यासारखेच ऍग्रो टुरिझम वाले नक्की भेटणार. म्हणजे प्रत्येक वेळेला तुम्ही हॉटेलच शोधलं पाहिजे अशी जरुरी नाहीये, मिळालं तर अर्थात तिथेही राहायला हक्कच आहे तुमचा तो, आणि मुख्य म्हणजे आम्ही त्याच्यासाठी आहोतच. पण तुम्ही एक वेगळा पर्यटनाचा विचार हा या माध्यमातून करावा असं मला मुद्दाम या निमित्ताने सांगावं असं वाटतं. आमच्याकडे जी ऍग्रो टुरिझमला लोक येतात ते पहिल्या दिवशी येताना विचारतात आल्यानंतर की काय आजूबाजूला तुमच्याकडे काय पाहण्यासारखं आहे, आणि मग आम्ही सांगतो त्याला की आमच्याकडे हे बीच आहे ते बीच आहे. जसं एक पूर्णगडचा किल्ला आहे, दुर्दैवाने काही काही किल्ल्यांचं मागच्या काही वर्षांपासून किंवा काही दशकांमध्ये बरंच प्राकृतिक नुकसान झालं होतं, तर शासनाच्या वतीने आणि एक्सपर्ट म्हणजे तज्ज्ञ लोकांचं मार्गदर्शन घेऊन असे काही किल्ले हे थोडेसे पुनरुज्जीवित केलेले आहे, किंवा त्या किल्ल्यांचं जे ढासळलेलं बांधकाम होतं ते बांधकाम सुद्धा आता छान करून घेतलेलं आहे. तर अशा काही ठिकाणी तुम्ही व्हिजिट केलं तर तुम्हाला आपलं फक्त सामर्थ्य नक्की कशात होतं, म्हणजे अगदी एका वाक्यात सांगतो, ब्रिटिशांना अख्ख्या दक्षिण आणि पश्चिम भारतामध्ये ज्या माणसाने आधी ओळखलं असेल तो माणूस म्हणजे दुसरा तिसरा कुणी नसून आमचा शिवाजी राजा होता. म्हणजे अलम महाराष्ट्राचं जे आराध्य दैवत आहे त्यांनी पहिल्यांदा ओळखलं की ज्याचा समुद्र त्याचं आरमार आणि ज्याचा आरमार त्याचा समुद्र. मग हे आपण कधी अनुभवणार? आपण जर किल्ल्यांना भेटीच दिल्या नाही, त्या किल्ल्यांच्या आजूबाजूची संस्कृती अनुभवलीच नाही, तर आपण एका कुठल्या तरी वेगळ्या आनंदाला मुकतोय असं तुम्हाला नाही का वाटत? आणि हेच महत्वाचं आहे, आणि म्हणूनच थोड्या वेगळ्या प्रकारच्या पिकनिक्स किंवा ट्रिप्स व्हायला हव्यात. बऱ्याचदा आपण मला ना काही विचार करायचा नाहीये, चार दिवस निवांत फक्त आराम करायचा आहे, या अशा प्रकारच्या चार ट्रिप झाल्या तर एक ट्रिप काहीतरी वेगळा अनुभव घेण्यासाठी असू शकते का? जरा बघा, ही दीपमाळ आपल्याकडे शहरांमध्ये दिवाळीच्या वेळेला अमेझॉन वरून किंवा तत्सम सोशल सॉरी ऑनलाईन सेल्सच्या वेबसाईट्स वरून वगैरे एलईडीच्या माळा मागवल्या जातात. ही अशी एखादी दीपमाळ तुमच्या कधी नजरेस आले का हो, की ज्यामध्ये दगडामध्येच कोरून दीपमाळ उभारलेली आहे आणि त्याच्यावर छानपैकी पणत्या रचल्यात, आजूबाजूला सगळं ब्लॅकआउट आहे आणि त्या पणत्यांच्याच उजेडामध्ये तो पूर्ण परिसर हा न्हाऊन निघालेला आहे. एकदा एक रात्र अशी तरी तुम्ही अनुभवा, अशी रात्र अनुभवण्यासाठी तुम्हाला नक्कीच कोकणात यायला हवं, याची मौज निराळीच आहे. आपल्याला सांगितलं तर जरा ऑड वाटेल, एका छोट्या मुलाने शाळेत जाणारे मला विचारलं होतं की अहो ते खटारा गाडी म्हणजे काय असतं, म्हटलं म्हणजे असं का? नाही ते नक्की कसं असतं आम्हाला माहीतच नाहीये, शहरांमधून ह्या सगळ्या गाड्या गेल्या, बैलगाडी हा प्रकार कसा असतो, जिथे बैलच ठेवायचे नाही तिथे गाडी कशी येणार? ही आमच्याच शेतामधली बैलगाडी आहे, तुम्ही ह्याच्यातून बसून मस्तपैकी एक राईड करू शकता. रोज रोज फिरण्यासाठी तुमच्यासाठी हे चांगलं नाहीये, दोन चार राऊंड झालं की बरोबर पाठ दुखायला लागते, पण एक राऊंड नक्की मारू शकता. कशेळी गुहा बघा, हे याचं हे दृश्य दाखवण्याच्या आधी हे दृश्य दाखवतो. हा एरियल ड्रोनचा व्ह्यू आहे. समुद्रामध्ये अशी एक गुहा बनलेली आहे समुद्राच्या किनारी, तुम्ही जर फोटो नीट बघू शकत असाल तर ही गुहा हा एक निसर्गाचा अद्भुत आविष्कार आहे. म्हणजे हे कुठल्या तरी एका युरोपियन किंवा इंग्लिश पिक्चर मधलं दृश्य आहे, अशातला काही प्रकार नाहीये. हे सगळं आपल्याचकडे आहे, आपल्याच राज्यात आहे, आपल्याच सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आहे. फक्त आपण थोडी वाट वाकडी करून आणि विचार बदलून तिथे जाण्याची गरज आहे. हा कशेळी जो एरिया आहे तो एरियाच भारी आहे. हे बघा, हे आहे देवकनकादित्य. कनक म्हणजे सूर्य, कनकादित्य म्हणजे जसे सोनेरी सूर्यकिरण पडतात आणि त्याच्यानंतर सगळं झळाळून उठतं, तसं हे सूर्यदेवाचं मंदिर आहे. किती सुंदर लाकडी कोरीव काम आहे बघा. आणि बऱ्याचदा देवळं ही कौलारू असतात ह्याच्यावर शहरातल्या लोकांचा पटकन विश्वास बसत नाही, कारण देऊळ म्हटल्यावर ते मार्बलचंच असावं असा एक डोक्यात गैरसमज असतो. या गैरसमजाला छेद देणार हे एक सुंदर देऊळ आहे. हा कनकादित्य देव आहे, याच्या उत्सवाला तुम्ही येऊ शकता. या कनक आता सध्या कोरोना लॉकडाऊनमुळे
देवळं जरी बंद असली आणि भविष्यामध्ये ती कधी उघडतील याची जी काही शासन दरबारी अनाउन्समेंट होईल त्यानुसार तुम्ही तुमच्या आगामी प्लॅन मध्ये नक्कीच कशेळीला भेट देऊ शकता. आम्ही पालख्या नाचवतो. बघा, दोन छोटी मुलं आहेत, मस्तपैकी हातामध्ये झेंडा धरलाय, एक छोटा मुलगा आहे तो मागे बघतोय, नक्की काय बरं तिकडे. हे अनुभव शहरात राहून मिळणार नाहीत, यासाठी तुम्हाला वाट वाकडी करून यावंच लागेल. एकदा कधीतरी एक शिमगो आमच्या बरोबर साजरा करा. मुंबईमध्ये शिमगोत्सवाला येतात काही जण म्हणतील छे छे आम्ही काय मुंबई शिमगो नाही साजरा करत, आम्ही मालवणाकच जातो. मग एकदा मालवणाला जाताना मग तुमच्या चार मित्रांना पण घेऊन या, म्हणजे त्या मित्रांना पण आपलं गाव दाखवा. तुम्हीच तुमच्या गावाचे ब्रँड अम्बॅसेडर व्हा ही एक नवी कल्पना या निमित्ताने आम्ही सांगू इच्छितो. आणि म्हणून आम्ही जशी पालखी नाचवतो तसं आम्ही अभिमानाने आमचा कोकण सुद्धा मिरवतो. तुम्हाला पर्यटन कसं अपेक्षित आहे आम्हाला, तर आम्हाला शाश्वत पर्यटनाचा अनुभव महत्वाचा आहे. शाश्वत पर्यटन म्हणजे काय, तर निसर्गातल्या कुठल्याही घटकाला कुठल्याही प्रकारचा धोका न पोहोचता तरी सुद्धा लोकांच्या सगळ्या गरजा भागवून लोकांना तृप्त करणं म्हणजे शाश्वत पर्यटन. शाश्वत म्हणजे जे कधीही नष्ट होत नाही ते शाश्वत. आणि नुसतंच कुठेतरी एखाद्या ठिकाणी फिरायचं आणि गाडी घेऊन परत मुंबईला यायचं ह्याला पर्यटन म्हणत नाही. थोडी व्याख्या बदलायची गरज आहे. वेगवेगळ्या स्थानिक परंपरा ह्या समजून घेतल्या पाहिजे. तुमचे विचार तुम्ही आम्हाला सांगा, आमचे विचार आम्ही तुम्हाला सांगतो. छानपैकी कॅम्प फायर करा, त्यातून कदाचित एकमेकांना बिझनेस आयडियाज डेव्हलप होऊ शकतील. आमच्याकडे काही काही मंडळी येतात आणि आमच्या अॅग्रो टुरिझमवर त्यांच्या ऑफिसच्या कॉन्फरन्सेस घेतात. का, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जर का ऑफिसची कॉन्फरन्स होऊ शकते तर आंब्याच्या झाडाच्या खाली एक सीईओ का भाषण देऊ शकत नाही. बरं, हे सगळं परदेशात चालतं, म्हणजे हे काय मी माझ्या मनाच्या कुठल्या कहाण्या सांगत नाहीये. मग आपल्याला या संदर्भातून थोडा वेगळा विचार हा आचरणात आणावा लागेल आणि यासाठीच आमचा हा पर्यटनाचा प्रपंच आहे. आम्ही तुमची वाट बघतोय आणि आम्ही आमच्या समस्त देवांकडे प्रार्थना करतोय की एकदा हे कोरोनाचं संकट टळू दे, म्हणजे आम्हीही तुमच्या स्वागतासाठी तयार आहोत. गणेशजी, संजय सर, धन्यवाद कौस्तुभ. कोकणचं अगदी जिवंत काय वर्णन म्हणावं असं की आपला जो पर्यटनातला अनुभव आहे किंवा कृषी पर्यटनातला अनुभव आहे आणि तो अनुभवता अनुभवता आजूबाजूचं सगळं जग बघायचं असेल तर थोडा वेळ काढलाच पाहिजे. मला वाटतं गणेश पण आपल्याशी सहभागी होईल, पण तो आता प्रवासात असल्यामुळे होणार नाही. तर गणेश. हा सर, मी गाडी उभी केली. यस सर, बोला. काही नाही, आपल्याला काही सांगायचं असेल तर सांगा, अदरवाईज आपण कौस्तुभ जोशीने बऱ्यापैकी केलंय आणि तुम्ही आहात त्यामुळे काही प्रश्न नाही, बऱ्यापैकी सगळं कव्हर झालंय ऍक्च्युली. धन्यवाद धन्यवाद. हा धन्यवाद. खूप छान झाला कार्यक्रम. मला वाटतं यानंतर आपण फॉर्मल आभार मानण्यासाठी तुमच्या समोर आहे. पुन्हा एकदा धन्यवाद. पुन्हा एकदा एका नव्या कोकणातल्या नव्या डेस्टिनेशनची माहिती, नव्या पर्यटन स्थळांची माहिती तुम्ही समोर आणलीत. यानंतर आपला पुढच्या शुक्रवारच्या कार्यक्रमाकरता आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या शुक्रवारी 4:30 अशाच विषयाला घेऊन. हे जे काही आडवळणावरचं आडवाटेवरचं जे कोकण आहे ते कोकण पुन्हा एकदा बाहेर इसबूड आपल्याला घेऊन येतील. मी याबरोबरच आजचा कार्यक्रम संपल्याचं जाहीर करतो. धन्यवाद धन्यवाद. लोकेश.